त्यावेळेस आपल्या मराठीतल्या सगळ्या गझलकारांना एक ओळ दिली होती की तू खुले आकाश माझे, तू नवा विश्वास माझा. तू खुले आकाश माझे, तू नवा विश्वास माझा. आणि सांगितलं की याच्यामधला रदीफ हा आहे, काफिया आहे आणि हे वजन आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी गझल लिहा. आपण एका ठिकाणी भेटू तेव्हा ह्या सगळ्या आपापल्या गझल पेश करतील आणि रसिक ठरवतील कोणाची श्रेष्ठ, कोणाची ठीक आहे, कोणाची बरी आहे वगैरे रसिकांना ठरवतील. गझलचा मित्रांनो जो विकास झाला आहे, फारसी गझलचा, त्याच्यानंतर उर्दू गझलचा, आता मराठी गझलचा, ते याला जे कारणं आहेत, वेगवेगळी कारणं आहेत, त्यातलं एक कारण तरही गझल, तरही मुशायरे हे सुद्धा आहे. तरही म्हणजे इस तरह लिखो, एक शब्द, एक काफिया किंवा असं दिलं जातं. ती परंपरा खूप मोठी आहे. त्या परंपरेचं एक उदाहरण मी सांगतो की ती किती छान आहे आणि ती किती हेल्दी आहे. दिल्ली आणि लखनौ आणि हैदराबाद हे 3 स्कूल असे धरले आपण, तर जास्त लखनौ आणि दिल्लीमध्ये अशी कॉम्पिटिशन असायची की आम्ही चांगले लिहितो की तुम्ही चांगले. दिल्लीवाले कहते हैं हमारी दिल की शायरी है, वो लखनऊ वाले कहते हैं हमारे दिमाग की शायरी. कोण चांगलं लिहितं तर एक दुसऱ्यांना मिसरा द्यायचे आणि सगळ्यांची होड लागायची. एक असाच मुशायरा झाला आणि दिल्लीवाल्यांनी लखनौवाल्यांना एक मिसरा दिला, एक ओळ दिली आणि सांगितलं की या ओळीमधला काफिया हा आहे, रदीफ काय आहे आणि आपण दोघंही दिल्लीवाले आणि लखनौवाले गझल लिहू आणि ह्या दिवशी महिनाभराने इथे भेटू तेव्हा सगळे आपापली गझल पेश करतील आणि ठरवू दे रसिकांना. मिसरा होता, नातवा हूँ मी म्हणजे इतका कमजोर तुझ्या प्रेमात झालो आहे की शेवटी मरून गेलो. नातवा, ना तवा, जो ताजा तवाना नाही, जो तवाना नाही, जो जिवंतच नाही तो नातवा. कमजोर, खूप कमजोर की मेला. नातवा हूँ कफन भी हो हलका, तुझ्या प्रेमात जर मी मेलोच असेल आणि तुला कफनच टाकायचं असेल तर जरा हलकं टाक, भारी चालणार नाही, कारण इतका हल्टिंग होऊन गेलो मी. नातवा हूँ कफन भी हो हलका. आणि सगळ्यांनी सांगितलं की लिहा, आता एक ओळ लिहा आणि शेर पूर्ण करा. अनेक शायरांनी सुंदर सुंदर मिसरे जोडले आणि शेर पूर्ण केला. एका शायरांनी जो मिसरा लिहिला आणि शेर पूर्ण केला तो इतिहास झाला शायरीमध्ये. त्यांनी लिहिलं होतं की डाल दे साया अपने आंचल का, आंचल भी नाही चलेगा, ते भारी होईल, पदराची सावली चालेल, सावलीला नसते वजन, ती चालेल. मग शेर पूर्ण झाला की डाल दे साया अपने आंचल का, नातवा हूँ कफन भी हो हलका. क्या बात, वाह वाह, क्या बात. आणि अशी ही परंपरा तरही मुशायऱ्यांची. आणि त्याच्यानंतर सुरेशचंद्र नाळकांनी, सुरेश भट साहेब यांनी सुरू केले. मग गझलसागर प्रतिष्ठानच्या माध्यमातून संदीप मुंबईहून आला आहे. संदीपला माहीत आहे किती तरही मुशायरे घेतली आणि किती वेगवेगळ्या छान छान गझल मिळाल्या त्याच्यातून. त्यातली ही गझल आहे, तू खुले आकाश माझे, तू नवा विश्वास माझा. ही ओळ दिली होती. अनेक शायरांनी, जवळजवळ 60 शायरांनी गझल लिहिली ह्या मिसऱ्यावर. आणि एका शायरांनी, तो तलाठी आहे साक्रीला, धुळे जिल्ह्यात, त्याने जी काही गझल लिहिली, सलाम आहे त्या रावसाहेब कुवरला, ती गझल मी कंपोज केली आणि ती आज वास्तविक मी हे चांगली म्हणतो गझल, पण ह्या पोरीने माझ्याकडून ढापली ती. काही काही गझल इतक्या ढापल्या की आता मला म्हणूच देत नाही कार्यक्रमात. आणि जरा का उशीर झाला की अरे माझा नंबर कधी येईल, अरे किती गातोस, मला गाव दे ना. आता 2 गझल मी गायलो, 3 गायली आणि ही तरही गझल आता मी तिला आग्रह करतो, ती खरंच चांगली म्हणते आणि मी नंतर बोलेल याबद्दल, पण ही गझल ती चांगली म्हणते. तू फुलांचा घोष माझा, तू सुगंधी श्वास माझा. त्यात एक मिसरा आहे की मी गळा द्यावा खुशीने, आपला गळा कसायला देणं आणि तोही खुशीने, की दोरखंड लावून घेण्यासाठी देणं, तोही खुशीने. काय प्रकार आहे, फार सुंदर लिहिलं आहे रावसाहेबने. मुलायचा इच्छात
तुलाच माझा श्वास समजले, तुलाच माझा श्वास समजले, जगण्याची आस समजले, तुलाच तू भासाला जीवन म्हटले, तू भासाला जीवन म्हटले, मी जगण्याला भास समजले, तुलाच माझा श्वास समजले, तू फुलांचा घोष माझा, तू फुलांचा, तू फुलांचा घोष माझा, तू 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 फुलांचा घोष माझा, तू सुगंधी श्वास माझा, तू फुलांचा घोष माझा, तू सुगंधी श्वास माझा, मी गळा द्यावा खुशीने, मी गळा द्यावा खुशीने, तू असा गळफास माझा, तू फुलांचा घोष माझा. हा माझा अतिशय आवडीचा शेर आहे, खूप नाजूक आहे. छान केले केले छान केले, छान केले हे सख्या सख्या, छान केले छान केले हे सख्या, नाकारले मज शेवटी तू. यात छान आहे, छान आहे याच्यात. पुढच्या मिसऱ्यात खूप काही दडलेलं आहे. छान केले हे सख्या, नाकारले मज शेवटी तू. नाकारले नाकारले मज शेवटी तू. छान केले हे सख्या, नाकारले मज शेवटी तू. त्यामुळे काय झालं बघा, वाचला वाचला
वाचला वाचला काटा तुटीचा वाचला काटा तुटीचा जीव घेणा त्रास माझा तो फुलाचा घोस माझा तू मला देऊ नको तू मला देऊ नको जग जिंकण्याच्या भूल थापा तू मला देऊ नको नको जग जिंकण्याच्या भूल थापा जग हो जग जिंकण्याच्या भूल थापा तू मला देऊ नको जग जिंकण्याच्या भूल थापा बघ इथे बघ इथे बघ इथे मन जिंकताना बघ इथे मन जिंकताना संपला संपला हा श्वास माझा फुलाचा घोस माझा ज्या ओळीवर हा शेर लिहिला गेला म्हणजे ही संपूर्ण गझल लिहिली गेली तो हा शेर आखरी शेर या जगाच्या पिंजऱ्याची या जगाच्या पिंजऱ्याची काळजी मी का करा
खुले